वेलकम टू नैथ्स ऑफ द आईआईटी फाउंडेशन। आज स्टार्ट द मैथमेटिक्स पेपर लाइन साइड एंगल। बघा विद्यार्थी नो लाइन म्हणजे काय, त्या आपल्या एका पॉइंट मधून सरळ जाणाऱ्या रेषेला आपण लाइन असतो। ए बी इज लाइन एंड ओ इज मिड पॉइंट ऑफ द लाइन ए बी। सो ए बी इज डिनोटेड बाय दिस सिंबल, इट इज कॉल्ड लाइन। लाइन नंतर आपल्याला बघायचं लाइन सेगमेंट। लाइन सेगमेंट आणि लाइन मध्ये काय फरक आहे, त्याचा डिस्टन्स जे आहे अनलिमिटेड आहे। लेंथ ऑफ लाइन इज अनलिमिटेड आणि इथं लिमिट आहे। द डिस्टन्स बिटवीन ए एंड बी इज लिमिटेड, सो इट इज लाइन सेगमेंट। म्हणजे कुठेतरी थांबलेली आहे तर आपण लाइन सेगमेंट असतो। लाइन सेगमेंट म्हणजे ए बी। त्यानुसार आपण एकापेक्षा दोन लाईन काढल्या, ह्या दोन लाईन आहेत तर ह्या पॅरलल लाईन आहे। काय म्हणायचं त्याला, काय म्हणायचं पॅरलल लाईन, द डिस्टन्स बिटवीन टू लाईन, लाईन हे लाईन लाईन हे हा पॅरलल लाईन हे लाईन हे पॅरलल। काय का, कारण द डिस्टन्स बिटवीन टू लाईन्स आर सेम, या दोन्ही मध्ये जे अंतर आहे ते सारखं आहे, सो इट इज कॉल्ड पॅरलल लाईन। त्याची डेफिनेशन तयार करताना काय बघतो आपण, टू लाईन इफ टू लाईन्स आर पॅरलल टू इच अदर दे आर नॉट इंटरसेक्ट इच अदर, त्या कुठेतरी इंटरसेक्ट करत नाही। इंटरसेक्ट म्हणजे काय, हा महत्वाचा पॉइंट आहे। इंटरसेक्ट म्हणजे आपण ज्या लाईन काढताना कुठेतरी एकमेकांना क्रॉस झालेला दाखवतो। लाईन हे आणि हे दिस पॉइंट इज कॉल्ड पी, इट इज इंटरसेक्शन पॉइंट। ए आणि एमचा हा इंटरसेक्शन पॉइंट आहे म्हणून याला पॅरलल लाईन म्हणता येईल का, नाही म्हणता येईल। कारण का, इट इज नॉट पॅरलल लाईन, दे आर इंटरसेक्ट इच अदर। पण इथं बघितलं तर ह्या दोन रेषा समान अंतरावरून जातात, म्हणून त्या रेषेला आपण पॅरलल लाईन्स असं म्हणतो। हे पॅरलल लाईन्स दाखवताना ह्याचा डिस्टन्स कोणत्याही पॉइंट मधून घेतला तर सारखंच येतं, म्हणून याला आपण पॅरलल लाईन्स असं म्हणतो। ह्या पॅरलल लाईन्स सारख्या अंतरावरून असतात। उदाहरणामध्ये त्या ठिकाणचं अंतर जर असेल 3 सेंटीमीटर असेल, इतर पण अंतर 3 सेंटीमीटर असेल, म्हणून याला आपण पॅरलल लाईन्स असतो। जेव्हा ह्या पॅरलल लाईन्स दाखवतो त्यावेळेस डिस्टन्स सारखा असायला पाहिजे। उदाहरणामध्ये सिंगल लाईन, नंतर डबल लाईन काढली आपण, नंतर तिसरी पण लाईन काढली, त्याला लाईन एल नाव द्या, एम द्या आणि एल। बघा एल ही पॅरलल टू एम आहे असं लिहू शकतो आपण, लाईन एल पॅरलल टू लाईन एम, ह्या पद्धतीने आपल्याला लिहायचं असतं। त्यावेळेस फक्त आपण ह्या दोन लाईनचा विचार करतो, पण जेव्हा ह्या दोन लाईन पॅरलल असेल आणि नंतर ह्या दोन लाईन आहे कोणत्या, लाईन एम पॅरलल टू लाईन एम, हे पण आपण इथं दाखवलेलं आहे। म्हणजे एम ही एल ला पॅरलल आहे त्यावेळेस दॅट, बघा एल एम ला पॅरलल आहे, एम एल ला पॅरलल आहे, त्यावेळेस एल सुद्धा एल ला पॅरलल असते। हा महत्वाचा पार्ट आहे, कारण जेव्हा आपण एकापेक्षा जास्त लाईन पॅरलल दाखवतो त्यावेळेस एक लाईन दुसऱ्या लाईनला पॅरलल असेल आणि दुसरी लाईन तिसऱ्या लाईनला पॅरलल असेल तर पहिली लाईन तिसऱ्या लाईनला पॅरलल असते, त्या पद्धतीने आपण दाखवू शकतो। हे कन्सेप्ट महत्वाचे आपल्याला, कारण गणितामध्ये प्रत्येक गोष्ट बारकाईने जर बघितली तर कन्सेप्ट क्लिअर होणं महत्वाचं आहे। इथं सुद्धा आपण ते कन्सेप्ट बघितला की ह्या पहिली लाईन दुसऱ्या लाईनला पॅरलल आहे, दुसरी लाईन तिसऱ्या लाईनला पॅरलल आहे, त्यावेळेस पहिली लाईन दुसऱ्या लाईनला पॅरलल आहे, म्हणजे समांतर आहे। आता आपल्याला काय आहे, टू पॅरलल लाईन्स आर बघा डेफिनेशन, इफ द लाईन इज इंटरसेक्ट
at distinct point is called transversal. बघा ट्रान्सवर्सल म्हणजे काय हे महत्त्वाचं आहे. ट्रान्सवर्सल म्हणजे काय, जेव्हा दोन समांतर रेषेला एका क्षैतिजने छेदले असतात तयार होणारे कोण किंवा त्या रेषेला छेदिका समूह. ह्या दोन समांतर रेषा आहेत म्हणजे ह्या कारणात आहेत एल आणि एम. ट्रान्सवर्सल म्हणजे काय दिसला आहे, लाईन इज ट्रान्सवर्सल. पण त्या दोन रेषेला समांतर दोन रेषेला एका रेषेने छेदले असता तयार होणाऱ्या अँगल असतात म्हणून ह्याला ट्रान्सवर्सल असं म्हणतात. आता बघा इथं तयार होणारा अँगल त्याला आपण एक नाव दिलं, इथं अँगल दोन दिलं, इथं तीन नाव द्या, इथं अँगल चार नाव द्या, इथं पाच, इथं सहा, इथं सात, इथं आठ. ह्या पद्धतीनं तुम्ही अँगल डिव्हाइड करू शकता. बघा याच्यामध्ये तयार होणारे अँगल किती आहे, आठ. हे आता लक्षात ठेवा किती अँगल तयार झाले, ट्रान्सवर्सल फॉर बाय अँगल किंवा आपण असं घेतो अँगल फॉर्म बाय ट्रान्सवर्सल. ट्रान्सवर्सल मग तयार झालेले कोण किती आहे, आठ. एक्झाम मध्ये ऑब्जेक्टिव्ह मध्ये प्रश्न विचारला जातो तो बिन अँगल इज फॉर टू पॅरलल लाइन्स एंड ट्रान्सवर्सल. एक दोन पॅरलल रेषेला एका ट्रान्सवर्सल छेदले असतात तयार होणारे अँगल त्यावेळेस आपण द्यायचा उत्तर ए. त्या पद्धतीने आपण दाखवू शकतो. आता अँगलचे प्रकार किती आहे त्यामध्ये, नंबर एक करस्पॉन्डिंग अँगल, बघा इथं करस्पॉन्डिंग अँगल महत्वाचा आहे, नंतर दोन अल्टरनेट अँगल, अल्टरनेट अँगल, नंतर इंटरियर अँगल आणि नंतर एक्सटेरियर अँगल. हे चार पद्धतीचे अँगल इथं तयार होतात. हे आपल्याला अँगल दाखवत आले पाहिजे. करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे काय, तिथे आपल्याला जोड्या दाखवत आल्या पाहिजे, पेयर्स कोणते ते दाखवत आले पाहिजेत आपल्याला. हे दाखवताना आपल्याला प्रत्येक गोष्टी इथं लिहायची असते. नंबर एक प्रकार कोणता प्रकार भेटणार आहोत, करस्पॉन्डिंग अँगल, करस्पॉन्डिंग अँगल. बघा विद्यार्थ्यांनो आपण इथं दाखवलेले आहे टू पॅरलल लाइन्स अँड वन ट्रान्सवर्सल. बघा दोन समांतर रेषा एका क्षैतिजने तयार केलेले अँगल आठ आहे, त्याच्यापैकी आपल्याला जोड्या लिहितात करस्पॉन्डिंग अँगलच्या, त्या लिहिताना आपण दाखवायचा आपल्याला अँगल ए किंवा अँगल ए हा करस्पॉन्डिंग अँगल कोणत्या बरोबर आहे, कोणत्या अँगल आहे हा अँगल फाईव्ह. अँगल वन इज करस्पॉन्डिंग टू फाईव्ह. बघा हे दोन अँगल सारखे आहेत म्हणून त्याला आपण करस्पॉन्डिंग अँगल इज कॉमन. कोणते अँगल आहे, एक आणि पाच. तसंच अँगल दो टू घेतला, अँगल टू कुठे येतो, कशा बरोबर करस्पॉन्डिंग असेल अँगल सिक्स, अँगल सहा बरोबर. तसंच अँगल थ्री कोणते अँगल बरोबर करस्पॉन्डिंग कॉमन असेल अँगल सेवन. नंतर फोर कशा बरोबर असेल, एट बरोबर. बघा हे जे चार अँगल पियर दिलेले आहेत, पियर म्हणजे काय जोड्या, ह्या महत्वाच्या आहेत. आपण हे पियर दाखवताना प्रत्येक दोन अँगल एकमेकाला करस्पॉन्डिंग आहे ते दाखवतो, त्याच्यामुळे त्यांचे माप सारखे असतात.
बघा आठ पैकी चार वेळा तयार होतात करस्पॉन्डिंग अँगल त्या पद्धतीने तयार होतात आपण एकदा बघितलं करस्पॉन्डिंग अँगल लक्षात आलं का बेटा. ओके okay.